नाही म्हणू कशी ग बाई माझी एकादशी. एकादशीला उपवासाचा कुठलाही पदार्थ खायला नाही म्हणायचं नाही. तर असाच हा झटपट होणारा उपवासाचा पदार्थ. इथं मी एक वाटीभर कच्चाच साबुदाणा घेतलाय आणि तो साबुदाणा मिक्सरमध्ये बारीक करून घेतला. अगदी बारीक होत नाही, जसा होईल ना तसा करून घ्यायचा. त्यानंतर 5 ते 6 हिरव्या मिरच्या, मुठभर कोथिंबीर आणि अगदी अर्धी लिंबाची फोड. ही लिंबाची फोड बी काढून घ्यायची, यामध्ये पिळायची आणि नंतर हे सुद्धा मिश्रण मिक्सरला फिरवून घ्यायचं. मस्त हिरवागार ठेचा तयार होतो, तो या पिठामध्ये घालून घ्यायचा. हे बघा 2 चमचे ठेचा तयार झाला, तो घालून घेऊन पीठ छान हलवून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात. मीठ थोडंसं कमी घातलं तरीही चालेल. छान असं हलवून घ्यायचं आणि हे बघा एकसारखं हाताने फिरवून घ्यायचं. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपल्याला ना मस्त असा उपवासाचा कुरकुरीत पदार्थ करायचा आहे. तर आता इथं मी 2 उकडलेले बटाटे घेतले. हे जे बटाटे आहेत ना ते आपण साल काढून घेऊयात. काय होतं तर तेच ती उपवासाची साबुदाणा खिचडी किंवा शाबू वडा खाऊन कंटाळा येतो. तेच ते खावं वाटत नाही. छान कुरकुरीत आणि चटपटीत असं काहीतरी पाहिजे, तर हा पदार्थ फक्त तुमच्यासाठी. तेव्हा पटकन व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. तर मस्त उकडलेला बटाटा सालं काढून घेतलेला आहे. आता मोठ्या खिसणीवरती मी खिसून घेते. हाताने स्मॅश केलात ना तरीही चालेल, फक्त याच्यामध्ये गुठळ्या राहता कामा नयेत. म्हणजे मग आपला हा जो पदार्थ आहे ना तो एकदम छान मस्त असा होतो. तर तुमच्याकडे जर का उपवासाला कोथिंबीर खात नसतील तर कोथिंबीर नाही घातली तरीही चालेल. हिरवी मिरची आणि लिंबाचा जरी ठेचा केलात तरीही चालेल. आता हे सगळं मिश्रण छान असं हलवून याचा गोळा करून घ्यायचा. मस्त पटकन गोळा तयार होतो. अजिबात पाण्याची गरज लागत नाही. बटाट्याला जेवढं पाणी असतं ना तेवढ्या पाण्यामध्येच हा गोळा तयार होतो. तर आता बघा मस्त असा गोळा तयार झालेला आहे. आता या गोळ्याला आपण आकार देऊन घेऊयात. जसं आपण कुरकुऱ्यांना आकार देतो ना तसं हातावरती छोटे छोटे गोळे घेऊन याला कुरकुऱ्यासारखा आकार द्यायचा. सांडग्यासारखा दिलात ना तरीही चालेल, पण हा आकार दिसायला छान आणि खायला पण छान वाटतो. आणि आतून एकदम पोकळ, वरून एकदम कुरकुरीत आणि सॉफ्ट असा हा पदार्थ अगदी झटपट तयार होतो. लवकरच उपास येतात आणि कायम पण उपास करणाऱ्यांसाठी ही रेसिपी. साबुदाणा भिजवायचा जरी विसरला ना तरी अजिबात काळजी करू नका. अजिबात साबुदाणा न भिजवता झटपट हे उपवासाचे कुरकुरे तयार होतात बरं का. तर आता इथं मी तेल तापत ठेवले. तेल तापले का एक छोटा तुकडा टाकून चेक करूया. टाकलेला छोटा तुकडा तरंगून वरती आला, या अर्थी छान असं तेल तापले. आता महत्वाचं इथं खूप काळजी घ्यावी लागते बरं का. गॅस अजिबात मोठा करायचा नाही. तेल चांगलं तापलं की मंद आचेवरती हे कुरकुरे आपल्याला तळून घ्यायचे. आहा, एक एक जसं तेलात सोडत जाऊ ना तसं तसं ते पटकन वरती येतात. पण अजिबात याला झारा लावायची गडबड करायची नाही. जोपर्यंत हे बुडबुडे जे आहेत ते खाली बसत नाहीत तोपर्यंत झारा लावायचा नाही. आता कडेला जर का असं चिकटलं ना तर मात्र थोडंसं तेल त्याच्यावरती उडवायचं. कसं दाखवते. अगदी थोडं थोडंसं करत तेल उडवायचं, म्हणजे मग तेलामध्ये हे कुरकुरे सरकतात आणि मस्त छान असे तळले जातात. आहा, एकतर तळणीचा पदार्थ आणि तोही अगदी चमचमीत आणि झटपट होणारा. तुम्ही डब्याला देऊ शकता, मुलांना एरवी खायला करू शकता. म्हणजे म्हणायचं उपास, पण उपासाचे पदार्थ उपवासाले आणि बिना उपवासवाले सुद्धा खाऊ शकतात. आणि रोजचं जेवण मात्र सगळे खातात, पण उपवासवाल्यांना मात्र खाता येत नाही, आहे की नाही. तर म्हणूनच भरपूर प्रमाणात करा आणि सगळ्यांना द्या. तर हे बघा मस्त असे कुरकुरे तयार झालेले आहेत. आता मी याचे 1-2 लॉट छानपैकी तळून घेते. तोपर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा बरं का. तर आता बघा हे एवढंच साहित्य जे घरामध्ये उपलब्ध असतं आणि याच साहित्यामध्ये मस्त असे हे कुरकुरे आणि अगदी झटपट तयार होतात. म्हणजे एरवी जरी तुम्हाला 4च्या खाऊला किंवा मुलांच्या डब्याला कुठेही द्यायला करायचे असतील ना तर तुम्ही करू शकता. साबुदाणा भाजायची सुद्धा गरज नाही. कच्चा साबुदाणा 1 वाटीभर आणि उकडलेले बटाटे 2, बस हिरवी मिरची आणि कोथिंबीर, झालं एवढंच साहित्य. पण काय भन्नाट पदार्थ झालंय माहिती.
तेव्हा एकदा नक्की करून बघा बरं का. बघितलं कसं मस्त तयार आहे. आता ना पुढे जाऊन मी तुम्हाला याचा आवाज पण ऐकवणार आहे आणि रंग पण दाखवणार आहे. तेव्हा बघा, आता मी इथं जेव्हा केलं ना, तेव्हा माझ्या हातामध्ये जी ही प्लेट आहे ना, ही प्लेट गच्च भरून तयार झाली होती. म्हणजे 2 माणसांना कडकडीत जर भूक लागली असेल ना, तर पुरेसे होतील एवढे छान होतात. मग या प्रमाणामध्ये साहित्य घेऊन तुम्हाला जेवढे हवे ना, तेवढं तुम्ही हे कुरकुरे करू शकता. तर बघा, आहे की नाही सगळ्यांच्या आवडीचा मस्त असा हा पदार्थ. त्यामुळं उपासाला आता साबुदाणा भिजवायचा जर विसरलं ना, तर काही काळजी करायची नाही. वर्षभर सुद्धा खाऊ शकता. एवढा छान आणि मस्त झटपट होणारा हा पदार्थ आहे. तर बघा, तळताना मगाशी सांगितलेल्या टिप्स फक्त फॉलो करा. म्हणजे मग तळताना हे उडणार नाही किंवा अ, काही काही वेळी काय होतं, तर असं आपण जास्ती प्रमाणात जर तेलामध्ये घातलं तर ते वाफ धरतं आणि उडतं. तर असं उडू नये म्हणून काय करायचं, तर गॅस अगदी बारीक ठेवायचा आणि असं हलक्या हाताने तळून घ्यायचं. खूप साऱ्या टिप्स सहित उपवासाचा हा पदार्थ फक्त तुमच्यासाठी. चला आता याचा आवाज ऐका.